आजच्या रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो आम्ही. आणि तुमचा 50 वर्षांचा आतापर्यंतचा हा अभिनय प्रवास, 50 नाटकं, 600 चित्रपट, असंख्य सिरियल्स आणि अनेकांकडनं आम्ही तुमच्याविषयी अख्खी पिढी तुम्हाला पाहत मोठी झाली आणि तुम्हाला स्टेजवरती पाहणं म्हणजे एक मेस्मराईज करणारा, मंत्रमुग्ध करणारा अनुभव आहे असं आम्ही सगळ्यांकडनं सातत्याने ऐकतोय आणि आम्ही तो अनुभव घेतला आणि ह्याचं गुपित काय हे आज आम्हाला तुमच्याकडनं ऐकायचं आहे. आणि काही तांत्रिक प्रश्न पण आहेत अभिनयाच्या प्रक्रियेविषयी, प्रोसेसविषयी, कॅरेक्टरायझेशनविषयी. पण त्या प्रश्नांकडे जाण्यापूर्वी अगदी तुम्हाला नेहमी विचारला जाणारा प्रश्न आहे, पण आम्हाला तरीसुद्धा आपल्या रंगपंढरीच्या प्रेक्षकांसाठी की ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली, अभिनेता कसा सापडला तुम्हाला तुमचा? ॲक्च्युली पुण्यामध्ये माझं वास्तव्य होतं. 194 नवी पेठ, फाटकवाडा, तिथे माझं बालपण गेलं. मी न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोडला होतो. तसा थोडासा उपद्व्यापीच होतो मी आणि वाड्यामध्ये मुलींमध्ये फार फेमस होतो मी. त्यामुळे मुलींचा कायम गारडा मायाभोवती असायचा. आणि मग नॅचरली पुरुषांना खूप त्रास व्हायचा, पुरुषांना म्हणजे मुलांना माझ्याबरोबरच्या, की हा हिरो आहे. तर नाही होते ना, आम्ही 7, 8, 10, 15 मुलं होतो, पण 15 एक मुलं होतो आम्ही ग्रुप. आणि सगळे जवळचे मित्र होते आम्ही. आत्ताही सगळे भेटतात एकमेकाला. पण माझ्या वडिलांना नाटकाची खूप आवड होती. माझे वडील मिलिटरीत होते, 512 EME वर्कशॉप. ते नाटकातनं कामं करत, त्यांचं गॅदरिंग असायचं वर्षाभरात. तर त्यांनी रीड की हड्डी नाटक केलं होतं त्यावेळेला. तर आम्ही सगळे फॅमिली बघायला गेलो होतो ते. आणि त्यांना खूप आवड होती. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की माझा वारसा कोणीतरी पुढे चालवा. त्यांचा वारसा म्हणजे ते कमर्शियल नव्हते, पण आय मीन प्रोफेशनल नव्हते ते, पण त्यांची फार इच्छा होती. त्यामुळे त्यांना तबला यायचा तर मला तबला शिकवला त्यांनी. मग त्यांना नाटक यायचं तर मला नाटकात घातलं त्यांनी. त्यांचे मामा जे होते, बाबा साठे म्हणून, ते भरतनाट्य मंदिरमध्ये मेकअपमन होते. आणि म्हणजे सगळे ॲमॅच्युअर ग्रुप होता त्यांचा आणि स्वतः हौशीने करायचं सगळेजण. तर ते रिटायर्ड होते. तर त्यांच्याकडे मला घेऊन गेले वडील आणि म्हणाले ह्याला जरा काम द्या. तर त्या काळात तसं काही सहज मी घेण्यासारखंच होतं. आत्ता जो माझा मित्र राजन महाडिकर, तो आता सिंगापूरला असतो. तो हुशार होता अतिशय. तो मला 1 वर्ष लहान माझ्यापेक्षा. तर त्याची परीक्षा आली होती म्हणून ते नाटक सोडलं, टुनटुन नगरी खणखण राजा. आत्ता सतीश तारे जे आहेत त्याचे होते, त्याचे वडील जयंत तारे म्हणून आहेत, त्यांनी ते लिहिलेलं नाटक होतं आणि भरतनाट्य मंदिरने ते प्रोड्यूस केलं होतं. सो त्या नाटकामध्ये मला राजन बाजूला झाला म्हणून मला एंट्री मिळाली. मी रिप्लेसमेंट पहिली केली, त्यानंतर मी बऱ्याच रिप्लेसमेंट केल्या आत्तापर्यंत करिअरमध्ये करत आलो मी. आणि तिथून मग खरी सुरुवात झाली माझ्या नाटकाची. ते नाटक कमर्शियली भरतनाट्य मंदिर करत असे. ही गोष्ट सांगतो मी 1968, 69, 70, 71, पुढे 76, 77 पर्यंत. अच्छा, हे नाटक नाही, हे चालूच होतं. पण नंतर काही नाटकात मी भरतनाट्य मंदिराची कामं केली. त्याचा पिरियड असा एवढा होता, म्हणजे 68 ते 75 पर्यंत साधारण. आणि 5-7 नाटकं केली. त्यात दीपक माहुलीकर म्हणून होता, त्यावेळेला बोर्डात पहिला आला होता तो. आणि त्यांनी एक नाटक लिहिलं होतं तिस्मार खा म्हणून, तेही आम्ही केलं होतं. तर रोहिणी हत्तंगडी पण होती आमच्या ग्रुपमध्ये. आणि त्यामुळे आम्ही सगळी बालनाट्याची टीम होती. रोहिणी एकच मुलगी होती आमच्यात आणि आम्ही 7 जण होतो. दीपक माहुलीकर, मी, राजन महाडिकर, दिलीप जोगळेकर, दिलीप शिंदगीकर, आनंद पानसे जो भरतनाट्य मंदिरचा अध्यक्ष आहे. आणि असं करून आम्ही 7-8 जण. आणि वासू दामले म्हणून एक डॉक्टर येतो, डेंटल येतो, आणि तो पण आमच्या ग्रुपमध्ये होता. तर हे असे आमची टीम होती. असं करता करता आम्ही मग मुंबईला नाटक होतं आमचं. मग आम्ही कुठे दौरा केला. असं करता करता मग शेवटी रुळलो मी तिथे. आणि मग भरतनाट्य मंदिरमधनं हळूहळू आमचे दाते म्हणून इन्चार्ज होते, ग्रुपचे प्रमुख होते दाते, वसंत दाते. हे दाते मांडेवाल्यांपैकी एक होते. तर असं तो सुरुवात झाली माझी. मग ऑइल इंजिन्समध्ये नोकरी राहिली मला, किर्लोस्कर ऑइल इंजिन्सला. तर त्यामध्ये मला ते नाटकात काम करतो म्हणूनच मी कॉलेजमध्ये नाटक केलं होतं. त्यात काका किशाचं नाटक केलं होतं मी. तर तो चोर असतो मुलगा,
तो बायल्या असतो, हा तो मी केला होता ॲक्च्युली. त्यामुळे कॉलेजमध्ये मला बरेच चिडवायचे की हा बायल्या, हा म्हणजे छक्का आहे, छक्कड आहे, असं चिडवायचे मला. तर पण त्याचा फायदा मला पुढे झाला. मग मोरूची मावशी आलं तिथे. मोरूची मावशी कामगार कल्याणला गेलं, त्यातून ते राज्य स्पर्धेला गेलं, तिथेही त्याला बक्षीस मिळालं. पहिलंच कामगार कल्याणला पहिलं बक्षीस मिळालं, मलाही पहिलं बक्षीस मिळालं. मोरूची मावशीमध्ये तुम्ही मावशीचं काम. अच्छा. आम्ही 300 प्रयोग केले आमच्या अमॅच्युअर तर्फे. रंगश्री नावाची संस्था होती आमची. श्रीपाद गोखले म्हणून आमचे डायरेक्टर होते आणि त्यांनी बरीच पहिली बक्षीस मला बरीच मिळवून दिली त्यांनी. सगळ्या स्पर्धेत पुण्यात ज्या ज्या स्पर्धा झाल्या त्या सगळ्यात पहिलं बक्षीस त्यांनी मला मिळवून दिलं. ते करता करता मी खऱ्या अर्थाने कमर्शियल झालो. खरं माझं पहिलं नाटक कमर्शियल घरोघरीच बोम. मी वसंत दाते जे मगाशी म्हणालो, वसंत दाते हे शरद तळवळकरांच्या ग्रुपमध्ये महत्त्वाचे होते. कारण काळे, श्रीपाद गोखल्यांचे सासरे काळे हे तिथं मॅनेजर होते. ते प्रसिद्ध मॅनेजर होते पुण्यामध्ये. आणि वसंत दाते हे असिस्टंट होते दात्यांचे, म्हणजे काळ्यांचे. तर ते आमचं बालनाट्य बसवायचे. तर तिथे काय झालं, शशिकांत निकते आणि शोभा आर्य हे बाहेर पडले नाटकात, दोघं जण. काय त्यांचं बिनसलं काही माहीत नाही. पण ते 3 प्रयोग ठरलेले होते आणि त्यावेळी मी तसं बऱ्यापैकी उंच धिप्पाड होतो. आणि तो दाते माझ्याकडे आले. ते म्हणाले, मोहन तू नाटकात काम करशील का? म्हटलं कोणाबरोबर? तर शरद तळवळकर. अरे म्हटलं करतो. मग मी बाकीचा विचारच केला नाही, मी म्हणून करतो म्हणलं. मग ते रिहर्सल्स घेतल्या. 3 दिवस आम्ही रिहर्सल्स केल्या. मग त्यावेळेला माधव चुगल, शीला गुप्ते हे सगळे तिथनं आले होते. त्यांनी 3 दिवस तालीम घेतली आमच्या आणि 3 दिवसांनी मी प्रयोगाला उभे राहिलो. तर शरद तळवळकर काही आलेले नव्हते. पण शरद तळवळकरांचं नाव इतकं मोठं होतं की त्यांच्याबरोबर काम करणं हा आमच्या दृष्टीनं अतिशय गोल्ड मेडलच होतं आम्हाला ते. आणि केलं आम्ही काम. केलं म्हणजे मी पण नवीन होतो, ती हिरोईन पण नवीन होती. कुलकर्णी नावाची मुलगी होती, निर्मला कुलकर्णी असं काहीतरी नाव होतं. आणि आम्ही काम केलं. पण माझं काम खूप आवडलं त्यांना. आणि ती तर कमर्शियल नव्हतीच ती, म्हणून ती सोडून गेली. मग शीला गुप्ते हात आल्या. त्या शीला गुप्ते म्हणजे बाबुराव गोखल्यांच्या कंपनीत काम करायच्या. आणि शरद तळवळकरांना आवडलं. त्यावेळेला मी किर्लोस्करला होतो कामाला. तर शरद तळवळकर म्हणाले, तूच कंटिन्यू का नाही करत? तुम्ही म्हटलं, अहो सर असं काय करता? म्हटलं नोकरी माझी, आणि नोकरी अतिशय महत्त्वाची आहे. कारण लग्न त्याच्या बाबतीत केलं होतं, लग्न नोकरीवर केलं होतं मी. मग तडजोड होती ना ती मोठी, की लग्न केल्यामुळं, म्हणजे लग्न होणार ठरल्यामुळे नोकरी करणं भाग पडलं मला. आणि नोकरी करता करता मग शेवटी हे नाटक. तुम्ही म्हटलं मी नोकरी करतो, माझी ती अशी ड्युटी असते 8:30 ते 3:30 4:00पर्यंत. तर त्याला काय आलं, आपलं नाहीतरी संध्याकाळचं रात्रीचे प्रयोग असतात, तू काय कर रात्री येत जा प्रयोगाला. आणि ते पुण्यात मुंबईत जास्ती चालायचं नाटक. नंतर खूप चाललं ते. यामध्ये आमचा दौरा असायचा विदर्भात, मराठवाडा, कोकण. कोकणात तेवढा 28 का 30 सेंटर्स होते. आमचा 28 प्रयोगाचा दौरा ठरला कोकणातला. म्हणजे सुरुवातीपासून ते एंडपर्यंत, म्हणजे मालवण आणि शेवटचं कुठलं, वेंगुर्ला, तिथपर्यंत ओळीने प्रयोग होते पुण्यात. आणि ओळीने प्रयोग म्हणजे काय प्रश्न, चिपळूण, रत्नागिरी, गुहागर, राजापूर, लांजा, सगळे असे ओळीने प्रयोग असायचे. आणि त्यामध्ये काय व्हायचं की कंपनीत नोकरीला असायचं मी. मग मी कंपनीत पत्र पाठवून द्यायचो की असं असं आहे आणि माझी आजी वारली आहे आणि तिचं 13वा केल्यानंतर मी येतो, असं पत्र पाठवून द्यायचं. तेव्हा काय पाठवायचे म्हणजे असं. पण माझे इतकं कुणीच केलं नाही तिथे. आणि ते एक पत्र गेलं. एका दौऱ्यात काय झालं की मी 2 पत्र टाकली. म्हणजे मला आठवलंच नाही. दौरा म्हणजे रात्रभर जागरण, बसमध्ये बसायचं. ते बस म्हणजे 3 बाकडी पुढं, बाकी सगळा हौद असायचं मागे. म्हणजे खाली पथाऱ्या टाकायचं आणि झोपायचं बसमध्ये, असा तो प्रकार होता. ती बाबुराव गोखल्यांची बस होती पहिली. आणि तर ते खूप कळायचं नाही. सकाळी उठलं की लॉज करायचं, ते लॉज त्यावेळची लॉज पण काहीतरी विचित्र असायचे ना. आणि काही फारसे म्हणावं तसं फॅसिलिटीज नव्हत्या त्यावेळेला. तर ते दौरे असताना मी तर ते विसरलो की एक पत्र मी ऑलरेडी टाकलं आहे. मी दुसरं पत्र टाकलं की आजी गेली आहे आणि
असं असं आहे, मी 13 दिवसांनी येतो, असा एक दौरा होता आमचा. तर मी परत आलो कंपनीत. परत आलो तर आमचे खेर साहेब होते, व्ही ए खेर म्हणून. ते अतिशय शिस्तबद्ध आणि अतिशय सुंदर लिखाण होतं त्यांचं, खूप हुशार माणूस. तर त्यांनी मला केबिनमध्ये बोलवलं. मला म्हणलं, मोहनराव या आत या. तर घाबरून खेर साहेबांनी बोलवलं म्हणजे प्रश्नच मिटला, अल्टिमेटच. आणि मला काही कळलं ना, म्हणलं काय झालं, रजेचं काही झालं, काय काय कळलं. त्याचा पहिला प्रश्न होता, तुमचे आजे तरी किती आहेत? तर मला अनएक्सपेक्टेड प्रश्न होता. सर 2. प्रत्येकाला 2 असतात. म्हणलं 2. एक वडिलांची आई, एक आईची आई. ही 3 पत्र आहेत तुमची. आजी वारली आहे. म्हणलं हो, आजीची पण बहिणी आपली आजी असते. त्यावेळेस त्यांनी बरोबर पकडलं होतं मला. पण ते म्हणाले काय नाही, हे सगळं खोटं आहे, मला माहिती आहे, नाटकाच्या दौऱ्यावर होतात. तुम्ही एक काम करा, कंपनीचा पण काही विचार करा. कंपनीला तुम्ही किती सर्व्हिस देता, तुम्हाला कंपनी काय काय देते, तुम्हाला 5 पैशात वडा देते, जेवायला 4 आण्यात देते, वगैरे वगैरे सगळं. तर तुम्ही कंपनीसाठी काहीतरी करा, काही काम. आणि तुम्ही आता 30-30 दिवसाला जायला कसं चालेल? एक काम करा, नोकरी तरी करा, नाही तर नाटकात काम करा, कंपनी सोडा तुम्ही. तर आमचे साळवी साहेब म्हणून होते, ते फार हेल्पिंग नेचरचे होते. तर मी साळवी साहेबांकडे गेलो. म्हटलं सर असं असं सांगतात खैर सर, आणि ते म्हणतात की तुम्ही नोकरी सोडा. तर मी नोकरी सोडल्यानंतर जर तुम्ही काही मदत करणार असाल मला, तर मी नोकरी सोडतो, नाही तर म्हणलं नाटक सोडतो. ते म्हणलं तुला काय करायचं? म्हणलं मला नाटक करायचं. तर सोड नोकरी. म्हणलं मदत कराल? म्हणलं करीन. आणि ते प्रमाणे त्यांनी मदत शब्द दिला की आम्ही लगेच नोकरी सोडून दिली. दुसऱ्या दिवशी राजीनामा 7:45 जाऊन. त्यावेळेला मुलगी झाली होती एक मला, गौरी नावाची. 1 वर्षाची होती ती. 3 वर्षाची होती. 80 साली जन्म झाला. तिथून 83ला मी नोकरी सोडली. 83 फेब्रुवारी मार्च काय असेल. आणि ठरलं आता बिझनेस करायचं काहीतरी. बिझनेस करायचा म्हणजे काय करायचं हा प्रश्न आला परत. तर माझा मोठा भाऊ होता, तो इंजिनियर होता, मेकॅनिकल इंजिनियर. तो फॉर होता माझ्या नाटकांना. त्याला भयंकर आवड होती नाटकाची. म्हणजे मोहन काम करतो हे त्याला भयंकर अभिमानास्पद होतं. मधल्या भावाला पण आणि मोठा भाऊ, आम्ही 3 भाऊ, रवींद्र, अभि आणि मी. अभि पण मिलिटरीत होता. मी नाटकात गेलो. पण तो म्हणाला कर तू नाटक कर, मी बघतो काय करायचं. तर म्हणलं मी काय बिझनेस करायचं, मी काय करायचं आता? तर तुम्हाला ट्रान्सपोर्ट कर, ट्रान्सपोर्ट लाईन टाक. आता ट्रान्सपोर्ट लाईन म्हणजे आमच्या घरात खानदानात कोणी गाडी चालवली नाही कधी. आमच्या वडिलोपार्जित घरात कोणी गाडी चालवली नाही. गाडी चालवण्यापासून सुरुवात. पण त्यात काय झालं, दादानी ॲम्बेसडर घेतली होती. तो वॅन्सनमध्ये होता त्यावेळा. मी चोरून त्याची गाडी चालवायचो. त्याची मोटरसायकल पण आधी चालवायचो, जावा होती तिच्याकडे. चालवली मोटरसायकल मी. तशी मी ॲम्बेसडर पण चालवली. 2 गिअरमध्ये गाडी घेऊन ऑइल इंजिन्सला गेलो होतो मी. 2 गिअर, पहिला आणि सेकंड एवढंच टाकायचं, बाकी रंग नाही. ती रेस करायची जात होती गाडी चालत. पण ते जजमेंट मला तेव्हापासून होतं. म्हणजे मला शिकवलं नाही कोणी, मी शिकलो नाही कुठेच नाही शिकलो, बघितलं नाही. त्यामुळं मला काय झालं की मला एक कॉन्फिडन्स आला की मी ट्रान्सपोर्ट लाईन करू शकतो, धंदा करू शकतो. किर्लोस्करमध्येच काम. साळवी साहेबांनी आम्हाला बरोबर सांभाळून घेतलं. तर ते पहिलं मला खूप त्रास व्हायचा. त्यावेळेस नाटकात बऱ्यापैकी नाव मिळालं होतं पुण्यामध्ये. आणि कुऱ्याचं टिंगलम झालं होतं, रायगडाला जेव्हा जागे ते केलं होतं मी, नंतर मृगाया झालं होतं, माझं गाजलं होतं. आणि सिनेमे पण काही केले होते मी. 83 साली मी एकदा भताचं केलं होतं, ते सांगतो मी नंतर. तर असं करता करता टेम्पो सुरू झाला माझा. आता टेम्पो आणि नाटक हे दोन्हीचा मेळ घालायचा म्हणजे फार अवघड होतं. ती सर्कस अशी होती, मला बेळगावची ट्रिप मिळायला लागली नंतर. एव्हरी डे बेळगावला जायचं. एव्हरी डे म्हणजे दिवसाआड. तर ते शाफ्ट असायचं, क्रँक शाफ्ट असायचं आमचे.
आणि 60-60 किलोचं क्रँकशाफ्ट असायचं. तर ते उचलून भरणं म्हणजे महा काम होतं ते. पण लिहिल्या उचलत होतो मी. 60 किलोचा क्रँकशाफ्ट लिहिल्या उचलत होतो. आणि टेम्पो भरायचा, बेळगावला जायचं. ज्या दिवशी प्रयोग असेल त्या दिवशी पहाटे 4ला निघायचं. रात्री 11ला निघायचो, त्याच्या दिवशी पहाटे 4ला निघायचं. 4ला निघायचं, 1 वाजता 12:30 वाजता 7 तास 7.5 तास लागायचे बेळगावला जायला पुण्यातून. आणि त्यावेळेस सिंगल रोड होतं सगळं. तर 7:30 वाजता 4 वाजता निघालो की 11:30 12पर्यंत पोचायचं. 12ला ट्रक टेम्पो अनलोड करायचा, 1 लोड करायचा, तिथून निघायचं. डायरेक्ट 7 तासांनी बालगंधर्व म्हणजे टोल नाक्यावर जकात नाक्यावर यायचं. ती पावती असायची ती करायची, बालगंधर्वला जायचं, प्रयोग करायचा आणि रात्री घरी परत. असा तो जवळजवळ माझ्याने 7-8 प्रयोग केले मी असे बेळगावच्या ट्रिपच्या वेळेला. आणि त्यावेळेला बालगंधर्व प्रयोग असायचे, रात्री 1:30-2 वाजता संपायचे ते प्रयोग. कारण 10 वाजता सुरू व्हायचं नाटक. आमचं नाटक असं नाथ हा माझा वगैरे मोरूची मावशी सगळे 3-3.5 तासाची नाटकं होती ती. त्यामुळे 3 अंक चालायचे नाटक. असं ते करता करता हा प्रवास सुरू झाला. आणि मग रुटीन झालं. मग मला कष्टाचं काही वाटेन असं झालं. तुम्ही इतक्या विविध माध्यमातून काम केलंय, पण आज आपला रंगपंढरीचा मेन फोकस हा नाटकांवरती आहे. नाटकातही तुम्ही खूपच वेगवेगळ्या भूमिका केल्या आहेत. पण ह्या सगळ्या करत असताना काही तांत्रिक प्रश्न विचारायचे आहेत मला, की जेणेकरून हे पाहणारे जे काही अभ्यासक आहेत त्यांना त्याच्यातनं काही वेचता येईल आणि आपल्या अभिनयामध्ये त्याचा वापर करता येईल करताना. सो अगदी सुरुवातीला जेव्हा नाटकाची संहिता येते एखाद्या नटाकडे, तेव्हा ती करायची की नाही, त्यातली ही विशिष्ट भूमिका, हे कुठल्या निकषांवर तुम्ही ठरवता किंवा काय? खरं तर माझे विचार घेतलेत ना तर कुणी यातनं काही शिकेलचं मला वाटत नाही. याचं कारण सांगतो, नाटक वाचण्याची मला सवय नाही. नाटक मी वाचत नाही. नाटक बायको वाचते, तिला जर आवडलं तर मी करतो, तिला जर नाही आवडलं तर मी नाही करत. हे वेगळंच आहे. हां. दुसरी गोष्ट अशी की मला वाचनाची फार आवड नाही आहे. मी पहिली 3 पानं उलगडून वाचतो, पहिले 2 पहिलं काय जे असेल ते वाचतो, मग पुढची 4-5 पानं उलटतो, ते वाचतो. ते नाही पटलं समजा तर वाचतच नाही पुढचं. पण जर असं वाटलं की हे इंटरेस्टिंग आहे तर फार तर 10 पानं वाचतो मी नाटकातली. पण मग गट फिलिंगवर ठरवता का दिग्दर्शक कोण आहे, बरोबर कोण आहे, कशावर? करेक्ट, एक्झॅक्टली. दिग्दर्शक कोण आहे हे पहिलं बघतो मी. त्यातल्या त्यात आता जर मुंबईत आल्यानंतरच सांगतो मी. पुण्यात तर काही चॉईसच नव्हतं आपल्याला. त्यामुळे पुण्यात जी नाटकं होती ती करत होतो मी. राजन मोहडेकरची 7-8 नाटकं केली मी त्यात. आणि मुंबईला मला पहिलं बोलवणं आलं थँक्यू मिस्टर ग्लाड. त्यावेळेला दिलीप कोलटकर म्हणजे जो डायरेक्टर होता बँक ऑफ बरोडामध्ये सर्व्हिसला, जे पुण्यामध्ये नंतर आले, तर ते होते डायरेक्टर थँक्यू मिस्टर ग्लाडला. आणि मला नाटकच माहीत होतं पहिली गोष्ट. मी नाटक बघत नाही पहिली गोष्ट. कोणाचीच नाटकं मी बघितलेली नाहीत. म्हणजे काशीनाथ घाणेकरांचं एकही नाटक बघितलेलं नाही, सतीश दुभाषीचं एकही नाटक बघितलेलं नाही, डॉक्टर लागूंचं बघितलं ते फक्त अमेरिकेत मैत्री असं मित्र. त्यावेळेस त्यांचा बॉय मी होतो आणि त्यांना मदत करायला मी उभा असायचो. बेसिक गोष्ट. फार फार तर 10 किंवा 15 नाटकं माझ्या करिअरमध्ये बघितली असतील मी आत्तापर्यंत. हा काही शहाणपणाची गोष्ट नाही, हे तितकंच खरं आहे. म्हणजे जे विद्यार्थी शिकणार असतील त्यांनी माझ्याकडनं काहीच घेऊ नये. खरं घेण्यासारखं काहीच नाही त्यांच्याकडनं. एक गोष्ट आहे माझी, मला प्लस पॉईंट काय माहिती आहे, एक ऑब्झर्वेशन माझं असतं चालू सतत. मी कुठेही गेलो तर ऑब्झर्व करतो माणसं, की हा माणूस काय करतो, मग ह्याची कॅरेक्टर मला जर मिळाली तर मी कसं करेन, काय करेन, हे डोक्यात ठेवतो मी कधीतरी. असं म्हणजे स्टेशनवर जाताना, रेल्वेमध्ये बसताना, ST मध्ये बसताना, गाडी चालवताना, कुठेही जिथे कुठे असेल तिथं माणसं ऑब्झर्व करतो. आणि मग त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा. फॉर एक्झाम्पल तू तिथे मिला, माझे वडील माझ्या डोळ्यासमोर होते, त्यामुळे त्यांच्यासारखं चालत होतो मी. तो असे पाय ठेवून चालायचे, दाबून चालायचे, असं पृथ्वीराज कपूर चालायचे ना तसे. तर त्याप्रमाणे मी ते चालणं घेतलं होतं. आणि असं करता करता हे कन्व्हर्ट करता आलं पाहिजे तुम्हाला. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट बघितली त्यानंतर तुम्हाला ती उतरवता आली पाहिजे स्वतःमध्ये. त्याचं काय टेक्निक आहे तुमचं, म्हणजे कसं करता तुम्ही? करून बघता? नाही, असं मी डायरेक्टरचं नट आहे. म्हणजे डायरेक्टर जे सांगेल ते मी करतो, एवढं नक्की. परंतु जर मला काय वाटलं की हे होऊ शकत नाही तर मी डिस्कस करतो त्याशी. मी एक तर त्याला शिकवायला जात नाही. जर मी
तो दिग्दर्शक मानलाय मी, तर मी त्याचा बांधील आहे. तो जे सांगेल ते मी करायला पाहिजे, बरोबर ना. आता काही लोकांना म्हणजे असते, अनुभव असतो मोठा, त्यामुळे सांगतात दिग्दर्शकाला की नाही असं नाही जमणार, हे असं करू तसं करू. पण मला ते जमत नाही. आजही कुठलाही दिग्दर्शक असेल, म्हणजे तरुण जरी असेल, किंवा मी अगदी फॉर एक्झाम्पल सांगतो, माने नावाचा आमचा डायरेक्टर होता, बुड्ढा होगा तेरा बाप हे नाटक मी मध्ये केलं होतं, 100 प्रयोग झाले त्याचे. तर तो माने म्हणून ठाण्याचा दिग्दर्शक आमचा, तो माझ्यापेक्षा वयाने खूपच लहान होता, पण त्याला मी मान्य केला होता ना, मी तो सांगेल तर ऐकायचं. पण त्याची इतकी चांगली गुण होते त्याच्यात की त्याला टायमिंग सेन्स जबरदस्त होता. त्यामुळे तो टायमिंग सेन्स मी उचलला आणि तेवढाच त्याचे सगळे विनोद उत्तम झाले. त्यात नाटक खूप छान चाललं होतं. ते काय झालं गडबड काय कळलं नाही मला, पण ते नाटक बंद पडलं नंतर 100 प्रयोगांचा. तर सांगण्याचा उद्देश असं की मी डायरेक्टर जे सांगतो ते करतो, त्यात स्वतःची ॲडिशन स्वतः डोकं नाही चालवत मी. पण एक नक्की आहे, काही गोष्टी त्याला विचारून नक्कीच करतो. पहिल्या 5 प्रयोगात मी ते प्रयत्न करून बघतो की ह्यांनी असं वाक्य सांगितलं, ह्या वाक्याचं टोन असा केला तर काय होईल. एक्सपेरिमेंट आपण ज्याला म्हणतो, मग प्रयोग जसं म्हणायचं ना, पूर्वी खेळ म्हणायचे, आता प्रयोग म्हणतात. पण तो प्रयोग आहे तो प्रयोगच व्हायला पाहिजे ना. तर प्रत्येक प्रयोगामध्ये काही ना काहीतरी करत गेलं पाहिजे आपण. ती एक प्रोसेस आहे. आजचा प्रयोग आणि तो जर कंटिन्युअस प्रयोग होत असतील तर तुम्हाला अंदाज येतो की काय केलं पाहिजे. अशी म्हणजे बऱ्यापैकी नाटकं चाललीत. श्री तशी सौ, नाथ हा माझा, मोरूची मावशी, या सगळ्या नाटकातनं एक गोष्ट मी बघत गेलो आणि डेव्हलप करत गेलो. हा सीन मला कसं चांगला करता येईल, हा सीन कसा चांगला होईल, कसा उठून दिसेल लोकांसमोर, ते हे करण्यासाठी काय केलं पाहिजे असं म्हणून टीम बसवायची. मग डायरेक्टर पण त्यात बसवायचा, मग चर्चा करायची ह्याच्यावर काय करायचं. पण माझ्या दृष्टीने मला नाटकं मिळाली ती सगळी चांगली मिळाली. म्हणजे माझं नशीब कसं चांगलं की नाटकं चांगली मिळाली, माझे सहकलाकार सगळे चांगले, ज्यांच्यावर काम करायची संधी मिळाली ते चांगले होते. मला कधी असं नवशिक्यांबरोबर काम करायची संधी मिळालीच नाही मला. आता ते सांगण्याचा उद्देश असं की हे स्वतः डेव्हलप केलं पाहिजे तुम्ही. म्हणजे नटांनी दिग्दर्शकावर अवलंबून राहावं, जरूर राहावं, पण एका लिमिटपर्यंतच. याच्यानंतर भूमिकाचा विचार तुम्ही 5 प्रयोगानंतर दिग्दर्शक होतो का नाही येत ना, प्रयोगाला येत नाही, प्रत्येक प्रयोगाला नसतो तो. तर तुम्ही नंतर नाटक चाललं पाहिजे ना. एक नाटक चाललं तर 50 जणांचं पोट चालतं त्याच्यावर. ही समजूत माझी डोक्यात बसलेली माझ्या, की प्रयोग कॅन्सल करणं म्हणजे 50 जणांचा घात करण्यासारखं आहे. कारण ते प्रत्येकजण मी बघितलं आहे. चेंबूरला मी असताना मुंबईत गेल्यानंतर जेव्हा माझी फॅमिली शिफ्ट केली मी, त्यावेळेला कॅलेंडरवर तारखा लिहित असे. मला त्यावेळेला 350 नाईट, 325 नाईट होती. पुण्यामध्ये 250 नाईट होती आणि तिथे गेल्यानंतर 325मध्ये प्रमोशन झालं माझं. पण मुंबईतले खर्च इतके अवाढव्य होते की जर 8 प्रयोग असतील तर नॅचरली 25-27 रुपये मिळायचे मला. आणि असं करता करता ते बजेट काढायचं त्यातनं संसार चालवायचा. ते हे मला माहीत होतं कसं करायचं. इवन ह्या अनुभवांचा पुढं कसा उपयोग झाला हेही नंतर सांगतो, परिषदेचा विषय नसेल त्यावेळा. आणि त्यावेळेला मला कळलं की एक प्रयोग कॅन्सल होऊन सुद्धा चालणार नाही. तर माझं म्हणणं असं आहे की प्रयोग कॅन्सल करू नये शहाण्या माणसांनी. म्हणजे मला खोकला झाला, ताप आला तरी माणसं करतात प्रयोग. कशासाठी करतात तर हे रेप्युटेशन एक तर खराब होतं त्यांनी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रेक्षक तुमच्यावर नाराज होतात. तुम्ही उशीर झाला तर माफी मागा लोकांसमोर जाऊन. लोकांसमोर सांगा की माझ्यामुळे झाले. नाही तर काय होतं, म्हणजे लोकांना काही बोलायला विषय मिळतात की हे असंच काय नाटकवाले, हे असं काहीतरी झालं असेल, रात्री काल दारू प्यायले असतील वगैरे काय बोलणं असतं. पण उशीर झाला तर सरळ पडदा उघडावा, समोर जावं, लोकांसमोर सांगावं की असं मला उशीर झाला आणि माझ्यामुळे उशीर झाला आहे, मी तुमची माफी मागतो आणि प्रयोग सुरू करतो. अशी माझी 3दा-4दा वेळ आली हिंदी सिनेमा करायला लागलो तेव्हा. आणि त्यानंतर मी नाटक सोडून दिलं. 10 वर्षी मी नाटक केलंच नाही. 93 ते 94 माझं तरुण तुर्ग म्हाताऱ्याकडे चालू होतं, कार्टी काळजात घुसली चालू होतं, नातीगोती चालू होतं. पण नातीगोतीला रिप्लेसमेंट दिली, कार्टी काळजात घुसली बंद केलं आणि तरुण तुर्कमधनं मी बाजूला झालो. 2003 साली मी गंगाजल केलं आणि फिल्म थांबवले मी. गंगाजल केल्यानंतर
म्हणलं एक चांगलं सिनेमा करतोय असं एंडचं तरी निदान धाव चांगली असावी आपली. ते केलं आणि फिल्म सोडून दिल्या करायचं. आणि मग परत नाटक करायला लागलं. पण परत नाटकात मग रेप्युटेशन चांगलं झालं. 4 संस्थांमध्ये काम केली मी. त्या 4ही चांगल्या होत्या. सुयोग, मोहन वाघांची चंद्रलेखा, चिंतामणी लता नार्वेकर आणि सुधीर भट सुयोग, तोंडवळकर कलावैभव. 4 संस्थांमध्ये कामं केली मी. बस बाकी म्हणजे शिस्तीचे प्रिय लोक ते सगळे. आणि आपल्यालाही बंधन राहतं की आपणही पाळलं पाहिजे, ते सांगितल्याप्रमाणे केलं पाहिजे, तर करिअरमध्ये यश मिळू शकतं. आणि मेहनत करा प्रामाणिकपणे. तालमीची काय प्रोसेस असते तुमची? तालमीच्या दरम्यान त्या कॅरेक्टरच्या जवळ जायला किंवा ते आपल्यामध्ये उतरवायला तुम्ही काय काय तुमचे स्टेप्स असतात? एक तर लेखक आपल्याला पहिले वाक्य देतो, दिग्दर्शक तुम्हाला मार्गदर्शन करतो, आणि प्लस तुम्ही स्वतः अभ्यास करा कॅरेक्टरचा. समजा एक कुबड्याचा रोल असेल तर तो कुबडा चालतो कसा, बोलतो कसा. डॉक्टर असेल तो बोलतो कसा. म्हणजे वेगवेगळे डॉक्टर बोलतात, पण तुमचा फॅमिली डॉक्टर कोण कसा बोलतो, तुम्ही कसे बोलाल, ही वाक्य तुम्हाला दिलीत ती कशी बोलाल तुम्ही. नाटक विनोदी आहे, सिरियस आहे. समजा एखादा डॉक्टर असेल तो विनोदी असतो, नाटक सिरियस असतं, तर तुम्ही त्याला फॉलो नाही करता कामा, कारण तो विनोदी बोलतो. तुम्ही असा डॉक्टर शोधा की ज्याचं सिरियसली बोलत असेल डॉक्टर एखादा. आणि साधारण असतात तुमच्या बघण्यात. तर असं साधारण मी डोळ्यासमोर आणतो आणि काम करतो. इव्हन आता पंडित नातीवती बदली पंडितची कॅरेक्टर तुम्हाला एक सांगतो, ती खरी तारेवरची कसरत होती. एका बाजूला दिलीप प्रभावळकर, एका बाजूला स्वाती चिटणीस, एका बाजूला अतुल परचुरे, सगळे तिघेही तगडे नट होते. आणि माझं मुंबईतलं दुसरं नाटक होतं ते नाटक. मुंबईत दुसरं नाटक. आणि दिलीप प्रभावळकरांचं एकदा भूताचं मध्ये काम केलं तेव्हा दिलीप प्रभावळकर काय मोठा माणूस होता, मोठा नट तो. आणि माझा आदर्श दिलीप प्रभावळकर आहे. उत्तम माणूस, उत्तम नट, उत्तम अभ्यासू माणूस, आणि कोणाच्या आध्यात नाही मध्यात नाही तो, आणि त्याचं काम याच्या पलीकडे तो सहसा डुंकून बघत नाही कोणाकडे. तर माझ्या दृष्टीने तो आदर्श आहे. तर ते असल्यामुळे मला एक टेन्शन होतंच की आपलं काम कसं होईल. त्यामुळे मी, आणि वामन केंद्रे होते आमचे दिग्दर्शक, त्यांनी दिलीप प्रभावळकरांना चालायला लावलं होतं. ह्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही कसे चालाल कसे चाला. आम्ही तालीम केली त्याची चालण्याची दामोदरला. तर स्वातीला चालून दाखवायला लागलं, मला चालून दाखवायला लागलं. मग मला काही काही सजेशन त्यांनी केल्या वामन केंद्रांनी, आणि त्याप्रमाणे मी मोल्ड करत गेलो स्वतःला. त्यांनी चाल प्रत्येकाची वेगळी डिफाईन केली त्यांनी चाल, आणि बघितली की हे कसे चालतील. दिलीप प्रभावळकरचा रोल अतिशय थकलेला माणूस, रात्र ड्युटी करणारा, दिवसा घरात मुलगा त्याचा मेंटली रिटायर्ड मुलगा आहे, तर तो कसा असेल. आणि दिलीप प्रभावळकर हुशार माणूस, त्यामुळे काय प्रश्न नाही, त्यांनी ते अप्रतिमच केलं, त्यात काय वादच नाही. स्वाती उत्तम ॲक्ट्रेस आहे, त्यामुळे तिने चांगलं केलं. आता माझी कसोटी होती इथं, कसं काय उतरायचं, परीक्षेत पास तर व्हायला पाहिजे. आणि शेवटी झालं, तर मी चालून दाखवलं. मला चालणं म्हणजे व्यवस्थित होतं चालणं. तर ते कॅरेक्टर, पंडित नावाचं कॅरेक्टर जे होतं ते, तो बेसिकली नेगेटिव्ह, त्याला ग्रे शेड आहे त्या कॅरेक्टरला. याचं कारण तो त्या मुलाला, जयवंत दळवींचा हा विचार आहे की अशी मुलं जगताच कामा नयेत, हे त्यांनी त्यांच्या तोंडी टाकले पंडितांच्या. म्हणजे जयवंत दळवींना असं वाटतं की ही जी मेंटली रिटायर्ड मुलं आहेत ही नुसती व्हेजिटेबल्स आहेत, यांचा काही उपयोग नाही, यांना शिकवून काही उपयोग नाही होत, आणि ही मोठी झाल्यानंतर म्हणजे वयात आल्यानंतर त्यांचा खूपच त्रास आहे, ते हे जगताच कामा नाही, ह्यांना जगवणंच चुकीचं आहे. हा एक जयवंत दळवींच्या डोक्यात थॉट होता. तो थॉट त्यांनी पंडिताच्या कॅरेक्टरमधनं टाकला. आणि पंडित हे होमिओपॅथीचे डॉक्टर आहेत, अभ्यास केलेला नाही त्यांनी, लायसन्स पण नाही त्यांच्याकडे, आणि ते ह्याला गोळ्या देतात. तर नॅचरली त्याची आई जी असते, म्हणजे दिलीप प्रभावळकरांची बायको म्हणजे स्वाती, ही माझ्या ऑफिसमध्ये माझी सेक्रेटरी असते. आणि पंडित जो आहे कॅरेक्टर, त्याची बायको त्याला सोडून गेलेली असते, ती राहत नाही याच्याबरोबर. तर तो बरेच वर्ष एकटा माणूस आहे, आणि तसं हुशार आहे, अभ्यासू आहे, सगळं छान आहे. तर तो नॅचरली लोकांची अशी अपेक्षा असते की हिला गटवणार, कोणाला, स्वातीला गटवणार आहे.
आणि तो बघण्याचा एक अँगल बनून जातो ना त्यांचा. तर त्यातनं पळवाट काढणं, त्यातनं सुटणं आणि ह्या गोळ्या मुलांना देणं आणि तो मुलगा मरणं शेवटी झोपेत. तो मुलगा मरतो झोपेत. तर हे म्हणतात, हे म्हणजे लोकांना कळून चुकतं की ह्याने गोळ्या दिल्यात म्हणून तो हे झालाय गेलाय म्हणून. तर हे सगळ्या गोष्टी तावून सुलागून बाहेर निघून त्याला फक्त एका ट्रिपला एक उदाहरण दिलं त्यांनी की दोघंजण ट्रिप ठरवतात लोणावळ्याला. आणि त्यावेळेला म्हणतात की माझं नेहमीच हॉटेल आहे, तर असं काहीतरी आहे ते नाटक. आणि ती म्हणते जाऊया ना आपण जाऊया म्हणून ते दोघंजण जायचं ठरवतात. आणि तो म्हणतो मी तिकीट काढतो. तर असं काहीतरी सीन होतो तो. आणि ती म्हणते शेवटी लास्ट मोमेंटला ती म्हणते की नको ना जायला. तर म्हणतो नाही मी तिकीटच काढले आणि ते हॉटेल कुठलंही मला माहीत नाही, आपण जायलाच नको. तर तो एक अतिशय पॉझिटिव्ह त्याचा विचार आहे तो. आणि लोकांना खूप आवडतो माणूस तो तिथे. पण इन द सगळ्यात शेवटी एंडला तो त्याला मारतो, म्हणजे त्याला मारायचं असतं. आणि ते नंतर कॅरेक्टर ग्रे होऊन जातं नंतर. तर त्यामध्ये माझी खूप पंचायत झाली होती की म्हणजे एक सीन असा होता, हा नोकरीला गेला असतो दिलीप प्रभावकर आणि मी 8-8:30ला घरी येतो यांच्या. आणि ते प्लॅनिंग सांगत असतो लोणावळ्याच्या ट्रिपचं. आणि सांगता सांगता मला घशामध्ये काहीतरी हे झालं आणि असं केलं लाफ्टर आला. तर मला काही कळलंच नाही की हा लाफ्टर का आला. खरं ॲक्च्युली अपेक्षित नाही लाफ्टर तिथे अजिबातच. तर मी त्याच्यावर अभ्यास केला की काय चुकलं आपलं. तर हे चुकलं, त्या सीनमध्ये हे करायला नको होतं, घसा साफ करायला नको होता. त्यांनी काय वाटलं, त्यांनी असं झालं की हा तयारी करतो, हा पटवण्याची दृष्टीने हा प्रयत्न करतोय. पण ऍक्च्युअली तसं लुकच नाही त्याचा. तर म्हणून तो त्रयस्थासारखाच असतो. मी माझ्या मनात पक्क ठेवलं होतं की मला हिच्यावर लाईन मारायची नाहीये, हे पक्क मनात ठेवलं होतं. आणि त्याप्रमाणे मी मागलो. माझं काय रिझल्ट मिळाला तो मिळाला. मला सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही जर इंटेन्शनली काही केलं तर ते सगळे हावभाव तुमच्या चेहऱ्यावर येतात. एखादा माणूस चोर आहे असं म्हटलं तर तो चोर नाही हे सिद्ध करण्यासाठी चेहरा पूर्ण असतं. म्हणून ते पोलीस चेहऱ्यावरून ओळखतात की हा माणूस घाबरलाय, हा माणूस डोळे ह्याचे घाबरतात. ते फिजिक तुमचं दिसतंच, ते तुम्हाला बरोबर. म्हणजे आता समजा मी काही उचलली वस्तू तर हे विचारलं काय काय उचललं तुम्ही, तर काय नाही उचललं, मी घाबरून सांगणार ना. नाहीच उचललं मी तर काय कशा करता घाबरीत मी, काही कारणच नाही ना. तर मी सांगेन की नाही भाऊ नाही उचललं मी, तुम्ही दुसरीकडे शोधा. आणि नंतर सापडतं त्यांना ते. याचा अर्थच तुमच्या चेहऱ्यावर दिसतंच, तुमच्या डोळ्यातनं दिसतं. ते हे भाव तुम्ही जर इंटेन्शनली नाही केलं तर दिसत नाही. ते तुम्ही थोडक्यात त्याचा इसेन्स पकडता. एक्झॅक्टली, तो इसेन्स पकडतो आणि त्याप्रमाणे करतो. तुमची अजून एक भूमिका होती जी आपण म्हणतो ना की एक आपण आजूबाजूला पाहतो किंवा अनुभवात जी काही कॅरेक्टर्स आजूबाजूला पाहिलेली असतात त्याच्यापेक्षा वेगळी असते. त्याला तिथपर्यंत आपल्या स्वतःला नेणं कुमार सोनींचं नाटक होतं रेवती देशपांडे. त्याच्याविषयी सोनी सरांनी पण खूप सांगितलं, तर त्याही विषयी आम्हाला थोडं सांगा ना. कसं आहे, मी मोरूची मावशी केल्यामुळे मी बाई केलेली होती. फक्त तो नट आहे आणि तो बाईचं काम करतोय. तो हळदी कुंकवाला पण जातो, बायकांना कळत नाही असं वर्णन आहे. इतका तो म्हणजे देखणाच आहे, तो नट देखणाच आहे आणि बाईचं काम करतोय. म्हणजे जसं बालगंधर्व होते, हळदी कुंकवाला गेले तरी कळलं नाही वगैरे म्हणतात, तसं काही नव्हतं ॲक्च्युली. पण अत्र्यांनी लिहिलं ते असं नाटक. आणि त्यांनी असं वर्णन केलं की हा नट असा आहे की हळदी कुंकवाला पण जाणार पण लोकांना कळलं नाही, बायकांना कळलं नाही. खरंच बायकांना कळतं की हा कोण माणूस आहे. अदरवाईज हा एवढा उच्च नट, म्हणजे सांगण्याचा उद्देश की अतिशय उच्च नट आहे हा. तर त्याचा एक भाग असा होता की पुरुष हा हार्मोन्स कमी असतील किंवा काय बॅलन्स इम्बॅलन्स होतं हार्मोन्सचे. मग काही जे स्त्रिया पुरुषांसारख्या वागतात आणि पुरुष स्त्रियांसारख्या वागतात. काही कॅरेक्टर्स असे मी बघितलेले आहेत. फॉर एक्झाम्पल बायले लोक मी बघितलेले आहेत, पण ते साडी नेसण्यात पण नाही बघितलेले. ते त्यावेळेला बघितले त्यांनी. त्यावेळेला एक गृहस्थ होते मुलुंडला. ते संध्याकाळ झाली की नऊवारी साडी नेसायचे
आंबाडा घालायचे, ती M80 घ्यायची आणि ते चालवायचे संपूर्ण गावातनं, म्हणजे मुलुंडमध्ये फिरायचे. हां, म्हणजे एक त्यांना इच्छा होती की मी बाई व्हावं. आणि दिवसा ते व्यवस्थित असायचे, त्यांना अंधार झाला की ते सुचायला सुरुवात व्हायची बाईचं. आणि गेटअप बेटअप करून ब्रह्मचारी होते ते, त्यामुळे गेटअप करणं सहज शक्य होतं. ह्या नाटकामध्ये हा माणूस प्रोफेसर असतो, हा कॉलेजमध्ये मुलींमध्ये फेमस असतो, बायकांमध्ये राहतो वगैरे वगैरे वर्णन होतं. आणि त्या घरातली कामवाली बाई जी आहे, जी 24 तास त्या घरात असते, तिला फक्त माहीत असतं की हा गणवेश बदलतो, हा जातो बाईचं कपडे बदलून येतो, घरामध्ये बसतो, ती याचं केसाचं वीग बिग शॅम्पू करते ती बाई. आणि ती सांगत असते तर नका करू तुम्ही, असं नका करू. तर विचार असा केला मी की म्हणजे मला शेवटपर्यंत सापडत नव्हतं हे कॅरेक्टर कसं करायचं. हे मला शेवट म्हणजे तालमी चालू झाल्या 3 दिवस आधी मला तो सापडला. हो का, ते हास्यास्पद पण वाटून चालणार. एक्झॅक्टली, ते बिभत्स वाटतं का म्हणे, हिडीस वाटतं का म्हणे, हास्यास्पद वाटतं का म्हणे, हे तर गोष्टी फार काळजी घ्यायला पाहिजे. तर मी एक दिवस जयंत बेंद्रे, मी साहित्य संघाच्या तिथं हॉटेलमध्ये आम्ही उतरलो. 3 दिवस आमची तिथं सोय केली होती. जयंत बेंद्रे ज्यांनी माझं पुस्तक लिहिलं, तो जयंत बेंद्रे. तर तो माझा चांगला क्रिटिक होता, मला सजेशन्स पण खूप छान करायचा, त्याला समज खूप नाटकाची चांगली होती. आणि श्रीनिवास भणग्यांचा तो मेवणा, म्हणजे असंही नाटकाच्या दृष्टीनं. तर त्याला मी घेऊन गेलो होतो की म्हटलं मला काही कळत नाही, काय बरं मोरूची मावशीमध्ये येते काय, आड येते काय होते कळत नाही मला. तर तो म्हणला असं नाही, तू बस तालमी बघितल्या त्यांनी. तर आम्ही असं बसलो होतो रात्री. तर काय झालं कोण असतं, मी एकदम असा हात केला. ते म्हटलं अरे हे चांगलं आहे, डाव्या हाताने जर मी काही केलं तर ते बाईला वाटतं नाही का. डावा हात जर मी वापरला, उजवा हात पुरुष वापरतो ना, डावा हात बायका वापरतात, म्हणजे अगदी असं इट इज अनलाईक यू की अनयुज्युअल. तर मी म्हटलं हे केलं तर चांगलं, म्हणून ते अख्खं मग मला सापडलं. म्हणजे म्हणजे मग असं नाही का हे झालं. मग बायका बसतात कशा, मग टाळ्या असं घेऊन बसतात ना खाली, हे करून बसतात ना, तर चालणं हे म्हणतं असं करून बसतात ना खाली बसताना. तर ते केलं की टाळ्या जायच्यात रेग्युलर. तुम्ही त्याच्यात काय गेटअप करायचं? गेटअप नव्हतं करत नाही. अच्छा, झब्बा आणि पायजमा होता, झब्बा पॅन्ट असायची. गेटअप सगळ्यात शेवटी पोस्टर मला आठवतंय, कारण सगळ्यात शेवटी गेटअप करून एंट्री करायचो. आणि ती म्हणजे लोक स्टँड स्टील असायचे लोक त्यावेळेला. अरे बापरे, हे असं बसू शकतं. आणि त्या पहिल्यांदा मी विग लावायचो, नंतर विगच लावायचं नाही. बाई आमच्या लता नार्वेकर प्रोड्युसर होत्या, तर त्या म्हणलं आहे तर असंच म्हणलं मी, तुम्ही असंच करता तर असंच करतो ना मी, गेटअप तुमचा असंच आहे. जे त्यांनी बॉयकट केला आहे लताबाईंनी. तर म्हणलं माझं आहे बॉयकट, बॉयच आहे मी, तर माझं बॉयकट आहे, तर मी टिकलेला फक्त दॅट्स ऑल. आणि साडी नेसल्यानंतर काय कळायला पत्ता नाही. आणि तशी एंट्री केली तर टाळ्याच एंट्रीला. सांगण्याचा उद्देश का की तुम्ही स्वतः कन्व्हिन्स व्हा आधी की हे मी करू शकतो, आणि मग करा. तुम्ही कन्व्हिन्स नसताना जर काही करण्याचा प्रयत्न केला तर ते फेल्युअर होतं, किंवा मग ते हालायला लागतं कॅरेक्टर. असं नाही होतं कामा. ती जी डेव्हलपमेंट आहे नाटकात सुरुवातीपासून पहिल्या शेवटपर्यंत, तो साडी नेसायचा म्हणजे तो आता जगासमोर येणार साडी नेसून, तर ही प्रोसेस आहे. नाटकाच्या सुरुवातीला तो बायकांमध्ये असतो गुंतलेला, बायकांशी बोलत असतो, बऱ्याच वर्णनातनं तो येतो, बायकांसोबत गप्पा मारतो, नावं घेतो, सांगतो वगैरे वगैरे. आणि माझं पहिलं वाक्य जेव्हा आलं ना, अजय असं म्हटल्यानंतर लाफ्टर आला. तर मी म्हटलं ठीक आहे, हा माझा आवाज वेगळा, म्हणजे लोकांना माहीत असलेला आवाज आणि मी काढलेला आवाज यामधला फरक आहे. म्हटलं आता इथून हे साडीपर्यंत घेऊन जायचं आपल्याला. असं ठरवून ते हळूहळू डेव्हलप करत मी शेवटी पूर्ण म्हणजे सुनेबरोबर सीन करतो, तो तर टोटली बायल्या. आणि मला सांगायचं म्हणजे रमेश भाटकर
फार मला मदतीला धावून आला. मला खरंच जेव्हा मी बाईचं काम करतोय म्हटल्यानंतर माझ्या समोर एक पुरुषी देखणा माणूस असायला पाहिजे होता. आणि रंगभूमीवर मला वाटतं रमेश भाटकरांव्यतिरिक्त असं कोणी आहे असं मला वाटत नाही. म्हणजे मॅनली असं दिसणारा आणि पुरुषीच आहे तो, राजबिंडा आणि हसरा चेहरा कायम. तर माझं बक्षीस अर्ध त्याचं आहे, रमेश भाटकरचं. याचं कारण सांगतो मी. त्याचे कॅरेक्टर 2 सीन होते, 2 का 3 सीन होते. सांगण्याचा उद्देश काय, समोर पाहिजे ना, एखादा पुरुष पाहिजे समोर, लोकांना कम्पॅरिझनसाठी पाहिजे. जर मीच बायला झालो असतो तर ते उपयोगाचं नाही. ते म्हणजे ते इतकं इम्प्रेसिव्ह झालं नसतं काम. जर समोर एखादा तगडा नट असेल आणि समोर जर पुरुष असेल तर माझं कॅरेक्टर उठून दिसेल त्यातनं. तर सांगण्याचा उद्देश काय की रेवती देशपांडे, मी रेवती देशपांडे. रिझल्ट काय झाला, नाटक पहिलं आलं व्यावसायिक रंगभूमीला आणि सगळ्यांना बक्षीसं मिळाली. मला मिळालं, त्या मुलीला मिळालं, हिरोईनला मिळालं, सगळी बक्षिसं मिळाली आम्हाला. म्हणजे ते नाटक, तर हे असं जमून येतं नाटक.